नमस्कार, मी संदीप सुधाकर देशपांडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस। आपल्याला माहित असेल की या पूर्ण महानगरपालिकेच्या प्रक्रियेमध्ये किंवा निवडणुकीच्या वेळेला किंवा निवडणुकीच्या आधी आपण बघतो की पूर्ण मुंबईच्या समस्यांबद्दल बोलणारे भरपूर लोक असतात। म्हणजे पूर्ण हायवेवर खड्डे झाले आहेत त्याच्यावर आवाज उठवला जातो, अनेक ठिकाणी पाणी तुंबतंय त्याच्यावर आवाज उठवला जातो, रेल्वेची जी नालेसफाई होत नाही त्याच्यावर आवाज उठवला जातो। पण तुमच्या प्रभागात, तुमच्या गल्लीत, तुमच्या बिल्डिंगच्या इथे, तुमच्या वाडीच्या इथे ज्या समस्या आहेत त्यावर आपल्याला बोलताना कोण दिसत नाही। आम्ही असाच एक प्रयत्न करतोय। प्रभाग क्रमांक 197 जिथे आपली ही शाखा आहे, या प्रभाग क्रमांक 197 मधल्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वाडीत, प्रत्येक सोसायटी जवळ काय समस्या आहेत हे जाणून घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय। त्यासाठी ठिकठिकाणी प्रत्येक सोसायटीत असो, वाडीत असो किंवा अनेक ठिकाणी असो आम्ही लोकांची बैठका घेतल्या, त्यांच्या मीटिंग करतोय आणि ही कंटिन्यूस असणारी प्रोसेस आहे, ती चालूच आहे आपली। तर तिकडे गेल्यानंतर आम्हाला जाणवलं की बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या समस्या आहेत की ज्याच्यावर उत्तर शोधणं आवश्यक आहे, ज्याच्यावर चर्चा होणं आवश्यक आहे, त्या समस्यांचं निराकरण करणं आवश्यक आहे। म्हणून आम्ही माझ्या फेसबुक पेजवरनं, संदीप देशपांडे अधिकृत या पेजवरनं आपण ही मालिका चालू करतोय। त्या मालिकेचं नाव आहे समस्या तुमच्या, आवाज आमचा। आपण ठिकठिकाणीच्या ज्या समस्या आहेत त्याचं व्हिडिओ शूट करतोय, त्याचे व्हिडिओज तयार करतोय। काय नेमकी समस्या आहे, कशामुळे ती समस्या आहे, त्याच्यावर काय समाधान असू शकतं, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची आम्ही काय फॉलोअप करतोय, या सगळ्या गोष्टींची माहिती आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत। तुमच्यासाठी आवाज उठवणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे जो अतिशय छोट्या समस्या ज्या तुमच्या असतात, म्हणजे तुम्हाला असं वाटतं अरे एवढी छोटी समस्या कोणाला मी सांगू, पण ती समस्या रोज तुम्हाला त्रास देत असते, त्या समस्यांवर आम्ही आवाज उठवणार आहोत। तुमच्या गल्लीत सुद्धा काही समस्या असतील, तुमच्या वाडीत काही समस्या असतील, तुमच्या आजूबाजूला काही घडणाऱ्या छोट्या समस्या असतील तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये या पेजवरच्या आपण सांगू शकता, शाखेत येऊ शकता, वैयक्तिक आम्हाला फोन करू शकता। आपण त्या समस्यांवर निश्चितपणे आवाज उठवू, त्याचं समाधान शोधण्याचा प्रयत्न करू। उद्यापासून ही सिरीज आपण या फेसबुक पेजवर चालू करत आहोत। निश्चित बघा, ती शेअर करा, ती सगळ्यांना सांगा, सगळ्यांना पाठवा, ती सगळ्यांपर्यंत तो आवाज पोहोचेल। याच्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला मदत करा अशी विनंती आपल्याला करतो। आणि या समस्यांच्या जे एपिसोड्स आहेत ते आता आपले शूट व्हायला सुरुवात झालेली आहे। वेगवेगळ्या समस्यांवर आपण त्याच्यावर भाष्य करणार आहोत। निश्चितपणे बघा। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।